शिरोडा श्रीदेवी माऊली मंदिरात तब्बल 10 दिवस सुरू असलेल्या सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याची सांगता बुधवारी 12 मार्चला झाली। या सोहळ्याला लाखो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवत श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेतलं। सहस्त्रचंडी अनुष्ठान समाप्ती दिवशी सकाळी ब्राह्मण विधी संपन्न झाले। यानंतर दुपारी सामुदायिक गारणं घालून महाआरती करण्यात आली। यानंतर उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला। सायंकाळी श्रीदेवी माऊलीचा पालखी सोहळा संपन्न झाला। यानंतर देवस्थानच्या अवसारी देवतांना हाक मारून संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित संपन्न झाल्याचा शब्द घेऊन गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली। श्रीदेवी माऊली मंदिर ते शिरोडा वेळागर नजीक खाडीपर्यंत ढोल ताशांच्या गजरात या गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं। या विसर्जन मिरवणुकीत हजारो शिरोडावासीय ग्रामस्थ भाविक सहभागी झाले होते।
गणपती बाप्पा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.